अचानक उचकी का लागते असा प्रश्न तुम्हालाही पडतो का? उचकी लागली म्हणजे कोणीतरी आठवण काढतंय असं तुम्ही पण ऐकलं असेल. पण खरंच कोणीतरी आठवण काढली तर उचकी येते का? काय आहेत उचकी येण्यामागील खरी कारणं आणि उचकी घालवण्यासाठी काय करावं पाहूयात या व्हिडिओमध्ये. सर्वात आधी जाणून घेऊयात उचकी का लागते. उचकी ही इनव्हॉलेंटरी मसल्सची मूवमेंट आहे जी आपल्या घशाच्या कॅनलमध्ये असते. जेव्हा डायाफ्रामचे मसल्स अचानक आकुंचन पावतात तेव्हा आपल्याला उचकी यायला लागते. यावेळी फुफ्फुसातील हवा बाहेर येते आणि अशा वेळी होणारा आवाज म्हणजे उचकी. ही क्रिया घडत असताना आपण श्वास आत घेऊ शकत नाही, म्हणून उचकी लागली की आपल्याला अस्वस्थ वाटतं. उचकी ही काही वेळेसाठी येते, मात्र ही थांबत नसेल आणि खूप वेळ येत असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. आता जाणून घेऊयात उचकी येण्यामागची कारणं कोणती. नंबर 1, लवकर जेवणं. हो, आपण कधी कधी घाईत असल्यामुळे खूप लवकर जेवण्याचा प्रयत्न करतो आणि याच्यामुळे उचकी येऊ शकते. नंबर 2, जास्त मसाले असलेलं जेवण. हो, तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की आपण खूप जास्त मसाले असलेलं जेवण खाल्लं आणि आपल्याला त्याची सवय नसेल तर त्यामुळे आपल्याला उचकी येऊ शकते. नंबर 3, काही लोक एक्साइटेड झाले ना तर त्यानंतर सुद्धा त्यांना उचकी येऊ शकते. म्हणजे खूप मोठ्याने हसल्यानंतर किंवा खूप जास्त उत्साहित असल्यानंतर सुद्धा लोकांना उचकी येऊ शकते. नंबर 4, तणाव असेल तरी उचकी येते. हो, बऱ्याचदा जर आपण तणावामध्ये असू, खूप जास्त आपल्याला स्ट्रेस असेल, खूप जास्त आपण विचार करत असू तर त्यामुळे सुद्धा उचकी येऊ शकते. आता जाणून घेऊयात की उचकी घालवण्यासाठी आपण काय करू शकतो. नंबर 1, तुम्हाला काय करायचंय, श्वास काही वेळेसाठी म्हणजे काही सेकंदासाठी तुम्हाला रोखून ठेवायचा आहे, त्यामुळे सुद्धा उचकी जाऊ शकते. नंबर 2, थंड पाणी प्या. हो, तुम्हाला उचकी आली की सर्वात आधी किचनमध्ये जा आणि थंड पाणी प्या, त्यामुळे सुद्धा उचकी लगेच जाऊ शकते. नंबर 3, जीभ बाहेर काढा आणि थोडा वेळ तसंच ठेवा. यामुळे काय होतं, घशामधल्या ज्या मांसपेशी आहेत त्या ओढल्या जातात आणि त्यामुळे सुद्धा उचकी थांबू शकते. नंबर 4, उचकी लागली तर साखर खा. उचकी लागल्यानंतर साखर खाणं किंवा गूळ खाणं हे खूप कॉमन आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरी हा उपाय केला जातो, तर हा उपाय सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. नंबर 5, लिंबू आणि मध चाटून खा. हो, लिंबू आणि मध चाटून खाल्ल्यानंतर सुद्धा उचकी जाते, तर हा उपाय सुद्धा ट्राय करून नक्की पहा. नंबर 6, चॉकलेट पावडरचं सेवन करा. हो, तुम्हाला खूप जास्त उचकी येत असेल आणि तुमच्याकडे चॉकलेट पावडर अवेलेबल असेल तर तुम्ही चॉकलेट पावडर सुद्धा त्यावेळेस खाऊ शकता. नंबर 7, मिठाचं पाणी प्या. हो, 1 ग्लास पाण्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करा आणि ते प्या, त्यामुळे सुद्धा उचकी जाऊ शकते. नंबर 8, 3 काळे मिरी आणि खडीसाखर चावून खा आणि त्यावर पाणी प्या, यामुळे सुद्धा उचकी लगेच जाऊ शकते. नंबर 9, टमाटर चावून खा. हो, हा उपाय तुम्ही मोस्टली ऐकला नसेल, पण टमाटर जर तुम्ही चावून खाल्लं तर त्यामुळे सुद्धा उचकी जाऊ शकते. नंबर 10, पीनट बटर खा. हो, पीनट बटरने सुद्धा उचकी जाऊ शकते. पीनट बटर जर तुमच्या घरी असेल तर उचकी लागल्यानंतर ते बटर खा, त्यामुळे सुद्धा उचकी जाईल. नंबर 11, उलटे आकडे मोजा. हो, उलटे आकडे मोजा हा थोडा युनिक उपाय आहे, पण जर तुम्हाला उचकी लागली असेल तर त्यानंतर तुम्ही 10, 9, 8, 7 असे आकडे मोजा, त्यामुळे सुद्धा उचकी थांबू शकते. सो दॅट्स ऑल. उचकी नेमकी का लागते आणि त्यावर काय उपाय करता येतील हे सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.